गुड मॉर्निंग फ्रेंड्स, टुडे वी विल बिगिन विद पेज नंबर 22। ऑन पेज नंबर 22 एन एक्टिविटी इज गिवन, एक एक्टिविटी दिली आहे, सेंटेन्स बोर्ड एक्टिविटी। नाउ व्हाट इज टू बी डन, काय करायचं आहे आपल्याला? सी लुक हियर, यूजिंग वर्ड्स इन द नेबरिंग बॉक्सेस, दीज आर नेबरिंग बॉक्सेस अँड दीज आर द वर्ड्स इन द बॉक्सेस। Now what are you supposed to do? Try to make as many meaningful sentences as you can. With the help of these words, we are supposed to make meaningful sentences. Some examples are given here. Ithe kai examples dile ahet. They jumped down. They jumped down. A meaningful sentence. हे एक स्टेटमेंट झालं. या अगोदरच्या आपण क्लिप मध्ये टाइप्स ऑफ सेंटेन्सेस आपण पाहिलेत, त्यात आपण पाहिलं स्टेटमेंट्स, क्वेश्चन्स। तर यू कॅन फ्रेम अ क्वेश्चन, तुम्ही क्वेश्चनही फ्रेम करू शकतात। फॉर एक्झाम्पल इथे दिले बघा, हॅज शी सॉल्व पझल्स। नाऊ हाऊ कॅन यू डू दिस, लुक, हॅज शी सॉल्व पझल्स, हॅज शी सॉल्व पझल्स। सो इट्स अ क्वेश्चन, हा एक क्वेश्चन तयार केला, बट इट्स अ सेंटेन्स, हे एक सेंटेन्सच आहे, म्हणजे एक सेंटेन्सचा एक प्रकार तयार झाला हा। सो फ्रेंड्स, विथ द हेल्प ऑफ दीज वर्ड्स, या वर्ड्सच्या मदतीने आपण अनेक असे सेंटेन्सेस तयार करू शकतो। काही एक्झाम्पल्स मी तुम्हाला दाखवतोय, बघा। आय ट्राईड हार्ड, आय वेक अप, आय सिंग सॉफ्टली, आय रीड बुक्स, यू रीड बुक्स, ही रीड्स बुक्स, शी रीड्स बुक्स, आय कॅन सिंग सॉफ्टली, यू कॅन रीड बुक्स, ही विल रीड बुक्स, She will wake up. So in this way friends, you can frame as many sentences as possible. जेवढे सेंटेन्सेस तुम्हाला करता येतील तेवढे करायचे आहेत आपण। आणि इथे बघा काय म्हटलंय आपल्याला, राईट डाऊन एनी फाइव ऑफ द सेंटेन्सेस यू मेक। कुठलेही पाच सेंटेन्सेस आपल्याला नोटबुकमध्ये लिहायचे आहेत। सो नाउ व्हॉट इज टू बी रिमेंबर, काय रिमेंबर करायचंय? रिमेंबर द फर्स्ट लेटर ऑफ अ सेंटेन्स इज ऑलवेज अ कॅपिटल लेटर। सेंटेन्सचं पहिलं लेटर कॅपिटल करायचं। युअर सेंटेन्स विल एंड विथ आयदर अ फुल स्टॉप ऑर अ क्वेश्चन मार्क। इफ इट इज अ स्टेटमेंट, जर ते स्टेटमेंट असेल तर इट विल एंड विथ अ फुल स्टॉप, अँड इफ इट इज अ क्वेश्चन देन इट विल एंड विथ अ क्वेश्चन मार्क। So, whatever the sentence is, the sentence must end with a full stop or with a question mark. Okay? So, या पद्धतीने आपल्याला ही ॲक्टिव्हिटी सहज करता येईल। इफ यू हॅव एनी डाऊट्स इन बिटवीन, जर काही शंका असतील तर माय कॉन्टॅक्ट नंबर इज डिस्प्लेड देअर ऑन द स्क्रीन, कॉन्टॅक्ट नंबर आहे, डू कॉल मी, आय विल बी देअर टू हेल्प यू। नाउ मूव्हिंग टू नेक्स्ट ऍक्टिव्हिटी, दॅट इज लँग्वेज, लर्निंग अबाउट लँग्वेज। फ्रेंड्स, इन अवर अर्लियर व्हिडिओज वी हॅपन टू सी टाईप्स ऑफ सेंटेन्सेस, देन इन अवर लास्ट व्हिडिओ वी हॅपन टू सी नाउन्स। आपण मागच्या व्हिडिओमध्ये नाउन्स पाहिलेत। टुडे वी विल
हैव एन इंट्रोडक्शन ऑफ प्रोनाउन्स. आज अपन प्रोनाउन्स म्हणजे काय ते बघणार आहोत. रीड द वर्ड्स इन द सेकंड कॉलम ऑफ द सेंटेन्स बोर्ड. दे आर कॉल्ड प्रोनाउन्स. हा जो सेंटेन्स बोर्ड आपल्याला दिसतोय, इट इज अ सेकंड कॉलम. दे, आय, इट, यू, ही, शी, वी. दीज वर्ड्स, हे जे वर्ड्स आहेत, दीज आर प्रोनाउन्स. यांना प्रोनाउन्स असं म्हटलं जातं. नो, वाय आर दे कॉल्ड प्रोनाउन्स, यांना प्रोनाउन्स का म्हटलं जातं ते आपण पाहणार आहोत. प्रोनाउन्स आर वर्ड्स दॅट स्टँड फॉर नाउन्स. प्रोनाउन्स हे नामाऐवजी येतात, नामाच्या जागी येतात. दे आर यूज्ड वेन वी नो अबाउट नाउन्स, वेन वी नो वॉट नाउन्स आर टॉकिंग अबाउट. नामाबद्दल ज्यावेळी बोललं जातं तर त्यावेळी नामाच्या ठिकाणी प्रोनाउन्स यूज केले जातात. लिस्ट इंग्लिश प्रोनाउन्स, लिस्ट द इंग्लिश प्रोनाउन्स. इंग्लिश प्रोनाउन्स मग कुठले आहेत? आय, वी. आय म्हणजे मी, वी मीन्स आम्ही, यू, तू किंवा तुम्ही, ही, तो, शी, इट, दे. वन बिलो द अदर, हे आपल्याला लिस्ट आउट करायचे आहेत. राईट इक्विव्हॅलेंट प्रोनाउन्स इन युअर मदर टंग अगेन्स्ट इच. आणि ह्या प्रोनाउन्ससाठी आपल्याला मदर टंगमध्ये आपल्या मातृभाषेत कुठले प्रोनाउन्स आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत. अँड डिस्कस व्हॉट यू नोटिस, तुम्हाला काय लक्षात येतं ते नोट डाऊन करायचं आहे. तर आजचा भाग आपल्याला करायचा आहे की लिस्ट ऑल द प्रोनाउन्स अँड राईट डाऊन द इक्विव्हॅलेंट प्रोनाउन्स इन युअर मदर टंग. आय साठी मदर टंग मध्ये काय? मी. वी साठी वी आर बॉईज, वी आर स्टुडंट्स. आम्ही विद्यार्थी आहोत, वी मीन्स आम्ही. यू, यू आर इन स्टँडर्ड सिक्स. यू, यू मीन्स तू किंवा तुम्ही. या पद्धतीने ही, शी, इट, दे हे जे प्रोनाउन्स आहेत त्याचे मदर टंग मधील इक्विव्हॅलेंट्स आपल्याला लिहायचे आहेत. ओके, सो वी विल एंड इयर, वी विल स्टॉप इयर. सो आजचा होमवर्क आपल्याला काय असेल की फ्रेमिंग ॲज मेनी सेंटेन्सेस ॲज पॉसिबल विथ द हेल्प ऑफ दिस सेंटेन्स बोर्ड अँड इंट्रोडक्शन ऑफ प्रोनाउन्स. प्रोनाउन्स म्हणजे नेमके काय? आणि आपण आता पुढील ॲक्टिव्हिटीजमध्ये, पुढील व्हिडिओजमध्ये वी विल फोकस ऑन यूज ऑफ प्रोनाउन्स. ओके, सो दॅट्स ऑल फॉर टुडे.